रात्रीच्या पेक्षा सकाळचा प्रवास। आणि इथे बघा ऍक्सिडेंट झालाय गाडीचा। म्हणाले होते की आम्ही दापोलीला का आलो ह्याचं कारण तुम्हाला मी सांगते। आणि आता निघतोय आम्ही घरातून। 6:15 वाजले सकाळचे आणि अजून काय फारसं असं उजाडलेलं नाही आहे। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। आणि आता मी राजापूर क्रॉस केलेला आहे, म्हणजे तरळ्यापासून दापोलीला जायला 205 किलोमीटर अंतर आहे, ते आपला कापायचं आहे। मस्त सुंदर असं वातावरण आहे, थंड आहे पण असं जास्त पण नाही आहे, चांगला असा प्रवास आपला चालू झालेला आहे। आता इथे जरा 5 मिनटं ना थांबलो आहे आम्ही, थोडंसं रिलॅक्स होतो आहे। थोडंसं तुम्हाला मी समोरचा व्ह्यू दाखवते बघा, किती सुंदर सूर्य उगवतोय, छान असं। इतकं सुंदर वातावरण आणि कुठे कुठेची धुक्याची चादर पसरलेली आहे। चांगलं वाटतं, जितकं बघू ना तितकं कमीच वाटतंय। त्याच्यामुळे सकाळचा प्रवास असेल तर हे आपल्याला फायदेशीर ठरतं की सगळं सुंदर सुंदर निसर्ग आहे ना, सगळं बघायला मिळतं। अय्या आहे बघा, सकाळचं जगत म्हणजे रात्रीच्या पेक्षा सकाळचा प्रवास खूप चांगला असतो। त्याच्यामुळे आम्ही नेहमी कुठे पण जायचं असेल ना तर आमचं ठरलेलं असतं की सकाळी लवकर निघायचं। आणि इथे बघा ऍक्सिडेंट झालाय गाडीचा, रस्ता पूर्ण जाम झालेला आहे। आता एक एक गाडी इथे सोडली, आम्ही जवळ 10 मिनिटं इथे थांबलो होतो। पुरा ट्रक आहे उलटा आलाय ना, पूर्ण ट्रक, बापरे। हा मग नाहीतर आम्ही फसलो असतो ट्रॅफिक मध्येच। दोन्ही रस्ते जाम झालेले आहेत। कुठे आहे? लांजाच्या पुढे ना, पालीच्या मध्ये। हा, लांजा आणि पालीच्या मध्ये ट्रक पलटी झालाय म्हणून। केवढा मोठा ट्रक बघितला ना पलटी झालाय ते। पोलीस ट्रॅफिक हवालदार सगळे आहेत। मोठं हे झालं असलं ऍक्सिडेंट आणि त्याच्यामुळे बघा हा रस्ता पण जाम झालाय, नाहीतर रस्ता ना इतका जाम नसता झाला। कालचं जाम, दोन्ही बाजूनी जाम झाला रस्ता। ओढी सोडला आम्ही आणि ओढीच्या पुढे ना रस्ता खराब आहे, म्हणजे ठिकठिकाणी रस्त्याची कामं पण चालू आहेत। त्याच्यामुळे मला वाटतं थोडासा वेळ पोचायला आपल्याला ना, असं वाटतंय। आणि आता हा ऍक्सिडेंट झालाय त्याच्यामुळे मोठी रांग लागेल ना, ट्रक टेम्पो सर्व थांबून ठेवलेले आहेत। आता छोट्या छोट्या गाड्या होत्या ना त्या निघत होत्या, पण मोठ्या सर्व गाड्यांना थांबवलेल्या आहे। आम्ही निघालो होतो बाहेर। बराच प्रवास केल्यानंतर आता आम्ही संगमेश्वरला थांबलोय। समोर एक हॉटेल आहे, तिथे नाश्ता करणार आणि मग पुढच्या प्रवासाला आपल्या सुरुवात होणार। मग तर नाश्त्यामध्ये मागवले मिसळ। कुणाच्या बाबांनी डोसा सांगितला होता पण डोसा त्याने कॅन्सल केला, वेळ लागेल बोलले ना। तुझे कुणा खायला इथे चहा मागवलाय, तर थोडा चहा पिते। आणि समोर टीव्ही चालू आहे, त्याच्यामुळे टीव्हीचा आवाज पण येतोय। मी आता मागे बसणार आहे आणि मी जरा वेळ झोपणार आहे। मी आता ठीक आहे, झोपायला लागाय मोठी फुलली रे पूर्ण सीट झोपून टाक। चल तू पण काय याद करतो जा। हे बघा असं हा रस्ता आहे आणि असं रस्त्याच्या बाजूलाच हॉटेल आहे, पण छान होती ना मिसळ, मस्त मिसळ होती, एकदम टेस्टी।
कुणाल गेला हात धुवायला. हा बघाला कुणाल तू पुढे बस. तर पुन्हा आता आम्ही थोडा वेळ थांबलेलो आहे कारण रस्त्याच्या बाजूने ना बघा इथं केवढी मोठी नदी वाहते आणि नदीच्या त्या पलीकडे अशी भाजीपाला आहे ना, तर शेती पण केलेली आहे. तर मगापासून माझं लक्ष जात आहे, म्हटलं बघूया आपण काय करतात. बघितलं जाऊन जवळ तर शेती चाललेली आहे भाजीपाल्याची. खूप मोठी नदी आहे ही आणि छान निसर्ग आहे इकडचा. संगमेश्वर आहे ना. तर खेड मार्गे प्रवास करत दापोलीमध्ये एंट्री झालेली आहे. उन्हाचा प्रचंड तडाखा, भरपूर ऊन लागतंय. आम्हाला कंटाळा आला प्रवास करून. आणि आता इथे दापोलीचं एस.टी. स्टँड लागेल. हा बाजार दापोलीचा आणि इथे स्टँड आहे बघा. आता येईल स्टँड, दापोली स्टँड. आणि या स्टँड पासून एक 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आपलं घर आहे. म्हणजे 5 मिनिटात आपण पोहोचू. आता हे बघा स्टँड. पूर्ण असं मार्केट आहे. हा केळसकर नाका ना. केळसकर नाका दापोलीचा. दापोली बाजारपेठ. इथे रोजचा बाजार असतो. हे बघा रोजचा बाजार काय रोज बसतात ना बाजारात ते. म्हणजे हे आहे तो चालू काय नाही आपल्याकडे असं आठवडे बाजार असतो ना. इथे आठवडे बाजार काय तसं आठवडे बाजार नाही. ते इथे रोजच्या रोज मार्केट भरतो. डेव्हलप आहे ना दापोली एवढी तरी शहर आहे एकदम. शहर आहे. चला आता एक 5 मिनिटात पोहोचू आपण घरी. हे बघ कांदेवाले पण आहेत इथे बसलेले. हा हा इथं आहेत. हे थांबव ना. हे बघा टोपलीवाले वगैरे आहेत. हे बघा मला घ्यायचे आहेत. भाव तर काढला असता. कुत्रा कुत्रा बघ पिल्लू कुठं आहे. जास्त मोठा नाही. ह्या कुत्र्याचा पिल्लू आहे इथे. का इथे आहे त्यांचा असेल. आहे चला पोचलो बघा. फायनली आम्ही पोचलोय. आता सामान काढतो आणि घरी जातो. पहिला थोडा आराम करतो. ड्रायव्हर थकले आमचे. काय आहे चालू करते. तर सामान काढू. काढ लाईट आता आणि मग करतात काय आणि मग ती लाईट बंद होती लगेच. मे मध्ये पण तशीच झालेली. लावली लाईटिंग लावली. लाईटची वायर लावलेली. हे आता लावत होते. कोण आले. आली घर साफ केलं. ती झोपलेली नाही तर करायचे माझं घर साफ केला. तांब्या भरून नको टाकून आली. आला तो आला आता चालू केलं. चालू केले आम्ही काय प्रॅक्टिस केला तिथं नाही एवढा कोंबडी आली असेल. कोंबडी कोंबडी आली मुगी आता काय असतं उमेश कुठे आहे. मग उमेश तर आले त्याला तू कधी रात्री आला का. या गाठ्याने आणले ना आणले. का ग इकडे काय झालं. एवढी बारीक का झालीस. काय ग बेबी सुनाला जेवायला नाही वाटत आहेत. कलिंगड आणलं. एक कलिंगड आणलाय का आणि खायला काय कर फोन मध्ये सारा दिवस. मिठाई जेवायला कोणाला आणलं.
हे चालू आहे सकाळपासून. डाळ केली, भाजी केली, भात केला. तुला ना मी कलिंगड आणलं. कलिंगड खायचं? कलिंगड आपल्या झाडाचा. चला चला घरात चला हात पाय धुऊया. हा, घेऊन जा. सरळ तो कलिंगड ना रस सगळा बाहेर पडेल तुला. इथे सदला काय ते? कलिंगड. हा आता इथे घेतला खेडला. तो भरणी नाका आहे ना तिथं. त्यात भाजीच आहे ती पण. पालेभाजी जाऊ दे फ्रीज मध्ये. तो तो आरवला दे खाऊ. हा हा आरवून आणलं. खाऊ आहे तो. खाऊ आहे खायचं. ह्यात काय बघू? काय नाही तेवढं. ती पालेभाजी त्यात पालेभाजी आहे ती आजीला. गाठे पप्पा- खाजा खाजा गाठे पप्पाला. लाडू कलिंगड. तुला मी कलिंगड आणलंय तो बघ. फ्रीजवर ठेवा. अरे तो खेळणीवाला माहिती काय म्हणाला? तुमच्या आरवला घेऊन या तुम्ही कलर चॉईस करायला. नाही खरोखर तो बोला की तुमच्या आरवलाच घेऊन या, आमच्याकडे भरपूर कलर आहेत. खाली गेला वरील होती ना तेव्हा बघितली. मारतं मारणंच येत असेल. मग कुठे चिकूचं झाड आहे? कोणाकडे आहे? आपलं झाड आहे? चिकूचं. कुठे खालच्या साईडला? तुझ्याच्या तुझं खुलली माझं तो त्या पावट्यावर फोटो फुलाला काढ. कोंबडी आहे फोटो काढ. तुमची येत नाही. कसला? त्याचं पण फोटो काढ आणि पाणी पण टाक. जरा. लिंबीला पण पाणी टाकायचं. कडुनिंब कडुनिंब हा? कडुनिंब कडीपत्ता. मोठी द्यायला त्या. ए आरव इथे. आरव इकडे. हा बघा हा आरव आहे ना, हा छोटूसा. हा भाचा आहे आमचा लाडका. बघा तो लाजतोय बघ. या हे आमचा लाडका आहे बोका. बघा कसा लाजतोय बघ. किती बघ इथे पाणी बिन टाकायचं भाजी खायला मिळते. झाडांना घालायचं पाणी. तू घातलंस ना मग अशी. मुंग्यांचं वारूळ बघ केवढं घातलंय ते. पेरू पण आहे ना इथे. धरलंय का बा? कसलं? चिकूचं बोलली होती आई बा आहे म्हणून. धरलाय बोलली. हा आमच्याकडेही नाही. सगळ्या गप्पा चालू आहेत घरामध्ये. जेवलो आम्ही आत्ताच सर्वजण आणि गप्पा गोष्टी चालल्या होत्या. तर माझ्या लक्षात आलं की तुम्हाला मी म्हणाले होते की आम्ही दापोलीला का आलो ह्याचं कारण तुम्हाला मी सांगते. तर आज तारीख सांगते तुम्हाला. तारीख आहे आज 3 आणि आता होळी येणार आहे. म्हणजे होळी बघा 7 तारखेला मला वाटतं काहीतरी आहे वाटतं. पण इथे ना होळीची पालखी असते ना ती आज येणार आहे. आणि पालखीला येण्याचं कारण म्हणजे कुणालचा ना नवस होता. कुणालच्या आजीने नवस केला होता. तो छोटा होता ना तेव्हा. तर नवस कसा फेडून झालेला आहे पण तो पाया वगैरे पडायला ना आलेला नाही आहे. त्याच्यामुळे मग आम्ही खास पालखीच्या पाया पडण्यासाठीच आज त्याला घेऊन आलो. म्हणजे बरीच वर्ष झाली आमचं राहिलं होतं. मुंबईला असताना काही वेळ मिळायचा नाही. कामाच्या याच्या गडबडीमध्ये राहून गेलो होतो. इतकी वर्ष झाली. त्याच्यामुळे मग आता म्हटलं चला आता जवळ पण आहे आपल्या तरळ्यापासनं आणि आपलं जे राहिलेलं आहे अर्धवट काम ते पूर्ण होऊन जाईल. त्याच्यामुळे मग आम्ही त्याला वाटतं चला आपण जाऊया आणि मग निघून आलो मग. तर हे बघा मागे तुम्हाला आता आवाज येत असेल. पालखी ना आता निघाले आणि आता प्रत्येकाच्या घरोघरी ती पालखी फिरणार. आता संध्याकाळी इथे येणार आहे आमच्या इथे. तर जो काही कार्यक्रम असेल ना पालखीचा तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आता आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. आणि हे आमचं गाव दापोली म्हणजे माहेरचं घर तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा कमेंट करून. आजूबाजूचा परिसर आहे ना खूप छान आहे. भरपूर झाडं वगैरे अशी लावलेली आहेत. जमलं तर तुमच्याशी मी शेअर करीनच. तर चला बाय बाय सर्वांना.